Assalamualaikum. Beliau tadi waktu semua ya. Kalau mita kakak dimintal dalo, kaya ada salah. Hei segera sanya sembilan di. Sri Mir Kota Jaya Kerto, dengar. नमस्कार नमस्कार। आज सन्माननीय लोकायुक्त महोदय यानी महाराष्ट्र एसटी बसेसचा जो ई टिकिटिंग मशीन खरीदी प्रकरणीचे निविदामध्ये घोळ होता, 250 कोटीची ही निविदा होती आणि त्याचा मोठा घोटाळा करण्यात आला होता अशा आरोप मी केलं होतं आणि सुनावणी ठेवण्यात आली होती। सुनावणीत मी माझी बाजू मांडली, थोडक्यात आपल्यासमोर ठेवतो। ई तिकीट मशीन जे असते त्याचा कॉन्ट्रॅक्ट आपण 5 वर्षासाठी देतो आणि जो एक्झिस्टिंग कॉन्ट्रॅक्ट होता तो जून 2021 मध्ये संपणार होता, त्यामुळे एप्रिल 2020 पासून नवीन निविदा काढण्याची प्रक्रिया मंडळातर्फे सुरू करण्यात आली होती। 3 महिन्यानंतर जुलाईमध्ये जो महाराष्ट्र राज्य परिवहन निगमाचं मंडळ, संचालक मंडळ आहे, त्याच्या मान्यतेसाठी सर्व प्रक्रिया करून कागदपत्र ठेवण्यात आले होते आणि महामंडळाने त्या निविदे प्रक्रियेला L1 मेथड म्हणजे लोएस्ट टेंडरिंग मेथड, L1 आपण ज्याला म्हणतो, त्याला मान्यता दिली होती। आणि मग महामंडळाचे चेअरमॅन जे आपले परिवहन मंत्री श्री अनिल परब जी आहेत, त्यांच्याकडे त्याची मान्यता आणि हस्ताक्षरसाठी फाईल नसती पाठवण्यात आली होती। किमान 7 महिने ती नसती मंत्री महोदय यांचा टेबलावरती धूळ खात होती आणि काहीच त्याच्यावरती कारवाई झाली नाही। माझा आरोप आहे की गुजरातची एक कंपनी ला या कॉन्ट्रॅक्टमध्ये इंटरेस्ट होता आणि म्हणून जानेवारी 2021 मध्ये जवळपास शेवटच्या आठवड्यात त्या कंपन्यांनी मंत्री महोदय यांचा संपर्क साधला, त्यांचा सर्व जे काय होता ते ठरलं आणि ते ठरल्यानंतर 1 फेब्रुवारीला मंत्री महोदय अनिल परब यांनी त्या नस्तीवरती एक शेरा टाकला डिस्कस। त्याच दिवशी सर्व अधिकाऱ्यांची मीटिंग बोलवण्यात आली, त्याच्यात मंत्री महोदय यांनी आदेश दिले की पॅन्डेमिकमुळे बऱ्याच IT कंपन्यांचे ह्युमन रिसोर्सेसचे प्रॉब्लेम्स आहेत आणि म्हणून आपल्याला हे L1 मेथड सोडून QCBS क्वालिटी कॉस्ट बेस्ड सिस्टममध्ये निविदा काढली पाहिजे आणि ते करताना त्या निविदेचा जे अटी असतात त्या अटीमध्ये शेवटच्या क्षणी असे बदल करण्यात आले ज्यामुळे त्याच गुजरातची कंपनी याला निविदा लागेल। L1 मेथडमध्ये आपण जे रक्कम भरतो आणि ज्याची रक्कम लोएस्ट असते त्याला तो टेंडर अवॉर्ड होतो, पण QCBS मध्ये नेमका तसं नसतो। QCBS मध्ये क्वालिटीच्या आधारावरती स्कोर असतात आणि ज्याचा स्कोर जास्त असतो त्यांनी जर 30% रक्कम जास्त भरली तरी त्याला निविदा भेटतो। आणि मग शेवटच्या क्षणी हे अटी जे त्यांनी बदली केले ते सर्व मी लोकायुक्त महोदयांसमोर मांडले। मी हेही आरोप केला की या पूर्ण निविदे प्रक्रियेत किमान 50 ते 60 कोटी रुपये, एकूण 250 कोटीची निविदा होती आणि किमान 50 ते 60 कोटी रुपये किकबॅक घेण देण सर्व व्यवहार ठरला होता। महाराष्ट्र शासनातर्फे श्री आशिष कुमार सिंग हे अपियर झाले होते आणि त्यांनी 1 सप्टेंबर 2021 म्हणजे काल एक लेटर सबमिट केलं होतं लोकायुक्त महोदयांच्या कार्यालयामध्ये की ही निविदावरती आम्ही स्टे दिलेला आहे आणि स्वतःची बाजू मांडताना
थोडक्यात शासनाची बाजू मांडताना श्री आशिष कुमार सिंह हे बोलले की आम्ही निविदावरती स्टे दिलेला आहे, आम्ही टेक्निकल आणि फायनान्शियल बिड हे अद्यापि उघडलीच नाही आहे आणि म्हणून काही घोटाळा किंवा करप्शनचा मुद्दाच उपस्थित होत नाही। मी माझी बाजू मांडली की 5 मे 2021 मी सन्माननीय राज्यपाल महोदयांकडे ही तक्रार दिली होती। राज्यपाल महोदयांनी माझी तक्रार त्यांच्या शिफारस बरोबर लोकायुक्त महोदयाकडे पाठवली होती आणि प्रेस आणि टीव्ही चॅनल्समध्ये हा विषय त्यावेळी खूप गाजलेला होता आणि त्यानंतर महत्त्वाची बाब आहे, त्यानंतर या पूर्ण प्रक्रियेवरती त्यांनी स्टे दिलं होतं। त्यांनी जो रिटर्न रिप्लाय सबमिट केलाय अद्याप त्याची कॉपी माझ्याकडे नाहीये। लोकायुक्त महोदयांनी जे आज आदेश दिले त्या आदेश प्रमाणे मंत्री श्री अनिल परब यांना त्यांचा रिप्लाय फाइल करण्यासाठी नोटीस काढण्यात यावी आणि दुसरे जे माझी बाजू मांडताना मी एक मुद्दा ठेवला होता कि निविदा प्रक्रियेचा मान्यता बोर्डनी MSRTC बोर्डनी दिल्यानंतर चेयरमैन जे महाराष्ट्राचे परिवहन मंत्री पण आहेत त्यांना काहीच अधिकार नाहीये बोर्डनी मान्य केलेले निर्णयावरती स्वतःचा निर्णय द्यावा किंवा त्या निर्णयाला ओव्हरूल करावा। सन्माननीय लोकायुक्त महोदयांनी महाराष्ट्र शासनला आपल्या आदेशामध्ये हेही विचारले की MSRTCचा बोर्डकडे परिवहन मंत्री श्री अनिल परब यांना MSRTC बोर्डने मान्य केलेला प्रस्ताव याच्यावरती ओव्हररूल करण्याचे अधिकार आहेत का हे त्यांनी लेखित उत्तर द्यावं। डिटेल जे आदेशाची कॉपी असेल ते 1-2 दिवसात मला भेटेन, जशी भेटेन मी आपल्या सर्व लोकांना त्या आदेशाची कॉपी आणि महाराष्ट्र शासनाने काय त्यांची बाजू रिटर्न मांडली होती 1 सप्टेंबर 2021 रोजी ते दोन्ही कॉप्या आपल्याला देणार। 4 ऑक्टोबर 2021 परत सुनावणी लोकायुक्त महोदयांनी ठेवलेली आहे, त्याच्या आधी त्यांना उत्तरही द्यायचे आणि जर त्यांना वाटलंच तर त्यांचे ते स्वतः किंवा त्यांचे वकील त्या सुनावणीमध्ये हजर राहणार। हे बघा, April 2020 ही निविदा प्रक्रिया चालू झाली होती आणि April 2020 1 फेब्रुवारी 2021 या निविदेवरती सर्व निर्णय झाल्यानंतरही 7 महिने चेअरमन एवं परिवहन मंत्री श्री अनिल परब यांनी त्याला हस्ताक्षर केले नाही त्या नस्तीवरती आणि अशाच होती। माझा जो आरोप आहे किंवा माझी जी इन्फॉर्मेशन आहे, जी माहिती आहे त्याप्रमाणे गुजरातची एका कंपन्यांनी ज्यांना अनुभव कमी होता आणि त्यांचा कमी अनुभवाला लेखून त्याला कशा QCBS मेथडमध्ये सर्वात जास्त स्कोर भेटावा त्या अनुषंगाने त्याप्रमाणे निविदेमधली काही अटी त्यांनी शेवटच्या क्षणी बदली करण्यात आली आणि निश्चितच आहे की जसं शासनाने सांगितलं आहे की आम्ही टेक्निकल आणि फायनान्शियल बिड अद्याप उघडलीच नाही आहे, तर एक विजय जर जो झालंय ते हे आहे की या पूर्ण घोटाळ्याला सध्या थांबवण्यामध्ये तर आम्ही यशस्वी झालो आहे आणि माझे हे प्रयत्न राहणार की हा जो QCBS मेथडने जे निविदा होती ती रद्द होऊन बोर्डाने दिलेली मान्यता प्रमाणे जे L1 होती तेच
आपण मान्य केली पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्र राज्याचे जवळपास 100 कोटी रुपये याचा शासनाचा ट्रेजरीला फायदा होणार, तेवढेच नव्हे एकी बाजू MSRTC कडे त्यांच्या कर्मचाऱ्यांना देण्यासाठी पगार नाही आहे। हल्लीच एका MSRTC चा ड्रायव्हरनी आत्महत्यासुद्धा केलेली आहे। तर एकीकडे MSRTC चे कर्मचाऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही आहे आणि दुसरी बाजू त्याच MSRTC चा 100 कोटीचा नुकसान स्वतःचा मोठा फायदा करण्यासाठी हे शासन करत आहे। जी माझी माहिती आहे L1 मध्ये जवळपास 3 कंपन्यांनी निविदा हे घेतली होती, पण ते त्यांनी कॅन्सल केली कारण L1 मेथड हे निविदा प्रसिद्धच नाही झाली। 3 कंपन्या होत्या जे कॉम्पिटेटिव्ह बिड साठी तयारी करत होत्या, पण हे त्यांनी निविदा प्रसिद्धच नाही झाली म्हणून ते L1 मेथड बाजूलाच राहिलं। आता त्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नाही आहे, त्या कंपन्यासाठी हे पूर्ण जे अटीमध्ये शेवटच्या क्षणी बदल करण्यात आलं होतं ते कंपनीचं नाव सध्या देणं योग्य नाही आहे कारण मॅटर प्रिजुडाइज्ड आहे। या सर्व प्रकरणात माझी माहिती अनुसार मंत्री महोदयाचा एक निकटचा व्यक्ती त्यांनीच ही पूर्ण मध्यस्थी केली होती आणि हे सर्व घेणं देणं जसं मी आरोप केलाय 50 ते 60 कोटी रुपयाचा किकबॅक हे सर्व ठरल्यानंतर इमिजिएटली 2 दिवसात त्या नस्तीवरती शेरा मारण्यात आला, त्याच दिवशी मीटिंग बोलवण्यात आली, त्याच दिवशी रिमार्कही झाले की आता निविदामध्ये QCBS प्रमाणे बदल करण्यात यावी आणि निविदा हे प्रसिद्ध करण्यात यावी। याचात एक महत्त्वाची बाब आहे, व्यवस्थापक राऊत यांनी त्या नस्तीवरती एक शेरा मारलाय की ही निविदा महाराष्ट्र राज्य परिवहन निगमचा बोर्डनी मान्यता दिल्यामुळे जर याच्यात आपल्याला काही बदल करायचे तर पुन्हा एकदा तो नवीन प्रपोजल आपण बोर्डच्या समोर पाठवावा असं उचित वाटते। ज्याच्यावरती मंत्री महोदयांनी शेरा मारलाय की निविदा प्रसिद्ध करावी आणि त्यानंतर पोस्ट फॅक्टो आपण बोर्डचा मान्यतेसाठी पाठवूया। माझा थेट आरोप आहे MSRTCचे चेअरमॅन म्हणून मंत्री श्री अनिल परब यांना हा अधिकारच नाही आहे आणि जे सन्माननीय लोकायुक्त महोदय यांनी शासनाला विचारलंसुद्धा आहे की चेअरमॅन अर्थात मंत्री श्री अनिल परब यांना अधिकार आहे का बोर्डला ओव्हररूल करण्याचा। माझ्या माहितीप्रमाणे जे नजराना असतो टोकन ते देण्यात आलेलं आहे, नजराणा आहे, रक्कम जे मला माहिती आहे ते किमान 2 ते 5 कोटी दरम्यान आहे जे नजराणा देण्यात आलेलं आहे। मला नाव माहीत आहे पण ते नाव घेणं योग्य नाही। आज सन्माननीय लोकायुक्त महोदय के वहाँ पे सुनवाई थी और मैंने मेरी बाजू रखी, मेरे बाजू रखते समय मैंने जो सब फैक्ट्स हैं वो सामने रखे कि 2 अप्रैल 2020 में इस टेंडर की प्रक्रिया शुरू की गई, जुलाई 2020 में MSRTC के बोर्ड के सामने L1 टेंडरिंग सिस्टम के टेंडर की पूरी डिटेल्स रखी गई और बोर्ड ने उसको मान्यता दी। अब यह एक प्रोसेस होता है कि बोर्ड
एक चीज को मान्यता देता है, उसके बाद वह फाइल चेयरमैन साहब के पास जाती है और वह उस फाइल पे साइन करते हैं और ये टेंडर पब्लिश किया जाता है। अब हुआ ये कि जुलाई 2020 से यह फाइल मंत्री श्री अनिल परब, जो एमएसआरटीसी के चेयरमैन भी है, उनके टेबल पर करीबन 7 महीना धूल चाट रही थी। उन्होंने उस फाइल पे हस्ताक्षर नहीं किया। चूंकि जून 2021 में नया कॉन्ट्रैक्ट निकल जाना चाहिए था, तो मंत्रालय के अधिकारियों द्वारा मंत्री महोदय के कार्यालय का भी फॉलोअप किया गया कि समय बीतता जा रहा है और टेंडर निकालना जरूरी है। मुझे ये मेरे सोर्सेस से जानकारी मिली कि जनवरी 2021 के लास्ट वीक में, यानी करीबन 26 जनवरी से 31 जनवरी दरमियान, गुजरात की एक कंपनी के संचालक, इनकी मुलाकात मंत्री महोदय के साथ हुई, बातचीत हुई, लेना देना तय हुआ, और जैसे ही वो तय हुआ तुरंत, आप देखिए कितनी जल्द गति से ये 7 महीने से जो फाइल पड़ी थी उस पर एक्शन हुआ। 1 फरवरी को मंत्री महोदय ने उस फाइल पर लिखा डिस्कस, उसी दिन पर मीटिंग बुलाई गई। मीटिंग में मंत्री महोदय ने कहा कि भाई ये पैंडमिक चल रहा है तो आईटी कंपनियों की अवस्था ठीक नहीं है, उनके लोग तितर बितर हैं, और इसलिए L1 मेथड को चेंज करके अब QCBS क्वालिटी कॉस्ट बेस्ड सिस्टम में हम टेंडर निकालें। और उसी दिन फाइल नीचे गई, फाइल का प्रपोजल बना, वापस मंत्री महोदय तक सभी अधिकारियों की हस्ताक्षर लेने के बाद फाइल पहुंची, तो उस पर उसी दिन पे मंत्री महोदय ने उनको यह रिमार्क मारना पड़ा, क्योंकि MSRTC के व्यवस्थापक राउत, श्री राउत, इन्होंने एक कमेंट्स लिखे थे कि चूंकि ये निविदा प्रक्रिया बोर्ड के सामने मान्यता प्राप्त है, इसलिए इस निविदा में अगर कोई भी बदल करना है तो फिर से एक बार बोर्ड की मान्यता लेना उचित लगता है, इसलिए मंत्री महोदय को अपने हाथ से उस फाइल पे लिखना पड़ा कि प्रस्ताव अनुसार इस निविदा को प्रसिद्ध किया जाए और तत्पश्चात आप बोर्ड के पास यह मान्यता लेने के लिए भेजिए। सन्माननीय लोकायुक्त महोदय के सामने जब मैंने मेरी दलील रखी तो यह बात की कि श्री अनिल परब, जो परिवहन मंत्री है और चेयरमैन है, उनके पास कोई अधिकार नहीं है बोर्ड को ओवर रूल करने का। महाराष्ट्र शासन की तरफ से श्री आशीष कुमार सिंह आए थे, उन्होंने एक लेटर कल ही यानी 1 सितंबर 2021 को माननीय लोकायुक्त कार्यालय में दिया था। आशीष कुमार सिंह जी ने बताया कि हमने लेटर दिया है और ये लेटर में लिखा है कि टेंडर पर स्टे हमने लगा दिया है, और चूंकि टेक्निकल और फाइनेंशियल बिड हमने खोली नहीं है तो कोई लेन देन का सवाल ही नहीं उठता। मैंने मेरी बाजू रखी कि यह स्टे टेंडर पर सन्माननीय राज्यपाल महोदय को जब मैंने मेरी कंप्लेंट दी, उसके बाद सन्माननीय राज्यपाल महोदय ने उस पर लोक आयुक्त को उस कंप्लेंट की पूरी कॉपी निर्देश के साथ कहा कि इसमें जांच की जाए, उसके बाद इस टेंडर पर स्टे आया है। तो कहीं ना कहीं मुझको लगता है कि पहली विजय तो हमारी हो चुकी है, क्योंकि जो पूरा घोटाला होने जा रहा था वह फिलहाल तो स्थगित हो गया है। और मेरी यह मांग है कि यह QCBS सिस्टम द्वारा जो आप टेंडर निकालने वाले थे वो रद्द किया जाए और पूरा ड्यू लीगल प्रोसेस करने के बाद ही नया टेंडर निकाला जाए। लोकायुक्त महोदय ने अपने आदेश में 2 मुद्दे का जो आदेश था उसमें महाराष्ट्र के परिवहन मंत्री
और एमएसआरटीसी के चेयरमैन श्री अनिल परब को नोटिस निकालकर अपना जवाब फाइल करने को कहा है। दूसरा, महाराष्ट्र शासन के एवं एमएसआरटीसी को भी पूछा गया है कि क्या चेयरमैन एवं परिवहन मंत्री श्री अनिल परब के पास बोर्ड को ओवररूल करने का अधिकार है या नहीं, इसका लिखित जवाब भी महाराष्ट्र शासन की तरफ से दिया जाए। 4 अक्टूबर को फिर से एक बार इस विषय पर सुनवाई रखी गई है। पचास से 60 करोड़ की किकबैक की अमाउंट थी जो मेरे माहिती अनुसार इतनी रकम तय की गई थी, और एक नजराना एडवांस टोकन, जिसको हम मुंबई की भाषा में ये सब शब्दावली का प्रयोग करते हैं, यह नजराना टोकन यह दिया गया था। उसके तुरंत बाद इस निविदा में फास्ट एक्शन हुआ और ये सब चेंजेस हुए। धन्यवाद। थैंक यू। हाँ, नहीं, फक्त याज निविदा बदल। थैंक यू।